12th standard students, myself Mrs. Avle Madam, Bhogavati Mahavidyalay Kurukli, Chemistry Department. In last two lectures, in topic number 11, alcohols, phenols and ethers, we studied about definition, classification, nomenclature, preparation methods and physical properties. Students, today in third lecture, we are going to study about chemical properties of alcohols and phenols, especially some laboratory tests, reactions due to breaking of OH bonds, reactions due to breaking of CO bonds, dehydration of alcohols, oxidation of alcohols, and reactions of phenols. In reactions of phenols, we will study about electrophilic aromatic substitution reactions in which there are some name reactions. आता नेम रिॲक्शन्स म्हणजे ज्या सायंटिस्टनी शोध लावलेल्या रिॲक्शन्स आहेत, ज्या सायंटिस्टच्या नावाच्या रिॲक्शन्स आहेत त्यांना नेम रिॲक्शन्स म्हणायचं. आता याच्यामध्ये पहिला आपण बघूया लॅबोरेटरी टेस्ट ऑफ अल्कोहोल्स अँड फिनॉल्स. आता याच्यामध्ये पहिली जी या ठिकाणी लॅबोरेटरी टेस्ट आहे ती लिटमस टेस्ट आहे, लिटमस ॲक्शन. आता जेव्हा या ठिकाणी ॲक्वियस सोल्युशन ऑफ अल्कोहोल्स घेतलं जातं आणि लिटमस टेस्ट त्याच्यावर केली जाते, तेव्हा या ठिकाणी दे शो नायदर ब्ल्यू नॉर रेड litmus change color, therefore alcohols are neutral, while aqueous solutions of phenol turns blue litmus red, thus phenols have acidic character. म्हणजे या ठिकाणी जेव्हा फिनॉल्स ॲक्वियस सोल्युशन घेऊन त्याची लिटमस जर या ठिकाणी टेस्ट केली तर या ठिकाणी ब्लू लिटमस काय होतो, लाल होतो. त्याच्यामुळे या ठिकाणी फिनॉल्स ॲसिडिक कॅरेक्टर दाखवतात. सेकंड या ठिकाणी लॅबोरेटरी टेस्ट आहे रिॲक्शन विथ बेसिस. बेसिस याचा अर्थ अल्कली. आता याच्यामध्ये अल्कोहोल्स आर न्यूट्रल टू लिटमस. इनफॅक्ट अल्कोहोल्स आर ब्रॉन्स्टेड ॲसिड्स. ब्रॉन्स्टेड ॲसिड म्हणजे या ठिकाणी दे डोनेट प्रोटॉन ऑफ OH ग्रुप टू स्ट्रॉंगर बेसिस. अल्कोहोल्स also behaves as Lewis bases by donating lone pair of electrons present on oxygen. The CO and OH bonds in alcohols are polar. आता पोलर म्हणजे या ठिकाणी कार्बन ऑक्सिजन आणि ऑक्सिजन हायड्रोजन हे जे अल्कोहोलमध्ये या ठिकाणी जे बॉन्ड्स आहे हे बॉन्ड्स या ठिकाणी याच्यामध्ये जे या ठिकाणी दोन बॉन्डेड ॲटम्स आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह डिफरन्स असल्यामुळं या ठिकाणी जो मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम आहे, उदाहरणार्थ या ठिकाणी OH, याच्यामध्ये ऑक्सिजन हा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे हायड्रोजनपेक्षा, त्याच्यामुळे ऑक्सिजन कॅरी पार्शल निगेटिव्ह चार्ज व्हाईल hydrogen carry partial positive charge. So OH bond is polar, also CO bond is polar, hence alcohols are quite reactive. Alcohols do not show acidic character in aqueous solution, thus alcohols do not react with either sodium bicarbonate or aqueous NaOH, but it show very weak acidic character when reacts with active metals like सोडियम, पोटॅशियम, ॲल्युमिनियम एट्सेट्रा. जेव्हा या ठिकाणी ह्या ॲक्टिव्ह मेटलबरोबर सोडियम, ॲल्युमिनियम किंवा पोटॅशियम बरोबर या ठिकाणी अल्कोहोल्स रिॲक्ट होतात तेव्हा या ठिकाणी करस्पॉन्डिंग अल्कोऑक्साइड्स तयार होतात. अल्कोऑक्साइड दॅट इज RO, अल्किल आणि ऑक्सिजन दॅट इज RO विथ लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. आता याच्यामध्ये काही रिॲक्शन्स दिलेले आहेत, त्या रिॲक्शन्स बघा. ट्वाईस ROH प्लस ट्वाईस Na दॅट गिव्स ट्वाईस RONA, सोडियम अल्कोऑक्साइड्स तयार होतात प्लस लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे ट्वाईस C2H5OH प्लस ट्वाईस Na दॅट गिव्स ट्वाईस C2H5ONA प्लस H2. आता याच्यामध्ये परत पोटॅशियम आणि ॲल्युमिनियम बरोबर या ठिकाणी रिॲक्शन्स दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये काय होतं, करस्पॉन्डिंग अल्कोऑक्साइड्स तयार होतात विथ लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. आणि मग ही रिॲक्शन्स या ठिकाणी आपल्याला सोडियम मेटल बरोबरची रिॲक्शन्स काय दाखवतात. दीज रिॲक्शन्स एक्सप्लेन ॲसिडिक नेचर ऑफ अल्कोहोल्स. द ॲसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल्स इज ड्यू टू पोलर नेचर ऑफ OH बॉन्ड. Liberation of H2 gas is used to detect the presence of alcoholic OH group in molecule. आता याच्यामध्ये जे अल्कोहोल्सचे 3 टाईप्स आहेत, अल्किल अल्कोहोल्स दॅट इज प्रायमरी अल्कोहोल्स, सेकंडरी अल्कोहोल्स अँड टर्शियरी अल्कोहोल्स. याच्यामध्ये प्रायमरी अल्कोहोल्समध्ये या ठिकाणी RCH2H दे आर रिप्रेझेंटेड ॲज RCH2H. सेकंडरी अल्कोहोल्स आर रिप्रेझेंटेड ॲज R2CHOH अँड टर्शियरी अल्कोहोल्स आर रिप्रेझेंटेड ॲज R3COH. आता याच्यामध्ये जे अल्किल ग्रुप्स आहेत, लक्षात ठेवा अल्किल ग्रुप्स हे इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स आहेत किंवा इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप्स आहेत. इलेक्ट्रॉन्स देतात ते अँड दे इन्क्रीज इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑन ऑक्सिजन
विच रिझल्ट्स इन इन्क्रीज इन पोलॅरिटी ऑफ OH बॉन्ड. इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी रिलीज केल्यामुळं या ऑक्सिजनवरची इलेक्ट्रॉन डेन्सिटी जी आहे ती डेन्सिटी काय होते, वाढते आणि त्याच्यामुळे या ठिकाणी OH बॉन्डची पोलॅरिटी काय होते, डिक्रीज होते. ॲज नंबर ऑफ अल्किल ग्रुप्स इन्क्रीजेस ॲसिडिक स्ट्रेंथ ऑफ अल्कोहोल्स डिक्रीजेस. जसं या ठिकाणी अल्किल ग्रुप वाढत जातील तसं या ठिकाणी त्या अल्कोहोलची स्ट्रेंथ, ॲसिडिक स्ट्रेंथ जी आहे ती काय होते, डिक्रीज होते. आणि म्हणून या ठिकाणी जर आपण प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल आणि टर्शरी अल्कोहोल्समध्ये या ठिकाणी जर आपण ॲसिडिक स्ट्रेंथ बघितली तर प्रायमरी अल्कोहोल्सची ॲसिडिक स्ट्रेंथ ही जास्त आहे, त्याच्या खालोखाल आहे सेकंडरी अल्कोहोलची आणि सर्वात कमी आहे ती टर्शरी अल्कोहोलची. त्यानंतर फिनॉल्स, ॲसिडिक स्ट्रेंथ ऑफ फिनॉल्स बीइंग व्हेरी लो. या ठिकाणी फिनॉलची ॲसिडिक स्ट्रेंथ ही जरा कमी आहे. सो फिनॉल्स कॅनॉट रिॲक्ट्स विथ सोडियम बायकार्बोनेट बट रिॲक्ट्स विथ NaOH. सोडियम बायकार्बोनेट हा वीक बेस आहे आणि NaOH हा स्ट्रॉंग बेस आहे. ArOH प्लस NaCO3 it does not give any no reaction. Phenols when dissolved in aqueous solution of NaOH to form a water soluble sodium phenoxide and regenerates, that is reprecipitated on acidification with HCl. So phenols are weak acids. Next laboratory test is characteristic test for phenols. आता याच्यामध्ये ही 2 मार्कला तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. डिस्टिंग्विशिंग टेस्ट बिटवीन अल्कोहोल्स अँड फिनॉल्स. याच्यामध्ये अल्कोहोल्स आणि फिनॉल्स याच्यामध्ये डिस्टिंग्विशिंग टेस्ट ही द्यायची जी आहे ती आपल्याला न्यूट्रल FeCl3 बरोबर द्यायची आहे. जेव्हा अल्कोहोल्स हे न्यूट्रल FeCl3 बरोबर रिॲक्ट होतात तेव्हा या ठिकाणी आपल्याला कोणताही नो रिॲक्शन किंवा कोणताही तुम्हाला डीप कलर मिळत नाही. परंतु जेव्हा या ठिकाणी फिनॉल्स न्यूट्रल फेरिक क्लोराईड बरोबर कंबाईन होतात तेव्हा या ठिकाणी तुम्हाला डीप पर्पल, व्हायोलेट किंवा या ठिकाणी ग्रीन कलरेशन मिळतं. आणि जो कलर मिळतो तो कुणामुळे येतो तर फेरिक फिनॉक्साईड. आणि मग आपल्याला रिॲक्शन लिहावी लागेल थ्राईस ArOH प्लस FeCl3 दॅट गिव्ज ArO थ्राईस Fe प्लस थ्राईस HCl डीप कलर. आणि एक्झाम्पल द्यायचं आपल्याला फिनॉलचं थ्राईस C6H5OH प्लस FeCl3 दॅट गिव्ज C6H5 थ्राईस Fe प्लस थ्राईस HCl. याच्यामध्ये Fe एकच आहे आणि C6H5 मात्र थ्राईस आहे, त्याच्यामुळे C6H5 च्या कंसाच्या बाहेर थ्राईस लिहायचं आणि Fe म्हणून फेरिक फिनॉक्साईड प्लस थ्राईस HCl. आणि फेरिक फिनॉक्साईडचा कलर आहे तो व्हायोलेट कलर. त्याच्यामुळं आपल्याला ही डिस्टिंग्विशिंग टेस्ट समजा 2 मार्कासाठी विचारली तर आपल्याला अल्कोहोल्स आणि फिनॉल्समध्ये डिस्टिंग्विशिंग टेस्ट ही आपल्याला द्यावी लागेल. नेक्स्ट डिस्टिंग्विशिंग टेस्ट फॉर अल्कोहोल्स आपल्याला लुकॅस टेस्ट जी आहे, लुकॅस टेस्ट म्हणतात याला. आता लुकॅस रिएजंट जो आहे तो लुकॅस रिएजंट म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड HCl आणि अनहायड्रेटेड ZnCl2 याला म्हणतात लुकॅस रिएजंट. आणि लॅबोरेटरीमध्ये या ठिकाणी आपल्याला प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल, टर्शरी अल्कोहोल ऑन द बेसिस ऑफ लुकॅस टेस्ट आपल्याला ही सुद्धा तुम्हाला 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता याच्यामध्ये प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल्स अँड टर्शरी अल्कोहोल्स कॅन बी डिस्टिंग्विश्ड फ्रॉम इच अदर इन लॅबोरेटरी बाय युझिंग लुकॅस रिएजंट. जनरल रिॲक्शन इज ROH ऑन लुकॅस रिएजंट दॅट इज HCl ZnCl2 गिव्ज अल्किल क्लोराईड प्लस H2O. आता याच्यामध्ये जे प्रायमरी अल्कोहोल्स जे आहेत हे प्रायमरी अल्कोहोल्स या ठिकाणी इथं टर्बिडिटी मिळते. काय मिळते इथं आपल्याला टर्बिडिटी. आणि प्रायमरी अल्कोहोल्स या ठिकाणी जेव्हा लुकॅस रिएजंट बरोबर या ठिकाणी कंबाईन झाल्यानंतर जो रिएजंट मिळतो तो रिएजंट जो आहे तो जे टर्बिडिटी जी मिळते ती टर्बिडिटी आपल्याला हिटिंग केल्यानंतर मिळते. त्यानंतर सेकंडरी अल्कोहोल्स जे आहेत सेकंडरी अल्कोहोल्स आपल्याला टर्बिडिटी त्याची स्लोली मिळते. आणि टर्शरी अल्कोहोल्समध्ये या ठिकाणी ही जी रिॲक्शन्स जी होते आणि त्यानंतर जो टर्बिडिटी मिळते ते रिएजंट टर्न्स टर्बिड इन्स्टंटेनियसली. आणि म्हणून या ठिकाणी ह्या तिन्ही जे आहेत ते डिस्टिंग्विशिंग या तिन्ही अल्कोहोलबरोबरची या ठिकाणी आपल्याला ही लुकॅस टेस्ट आपल्याला डिस्टिंग्विशिंग टेस्टसाठी उपयोगात आणली जाते. नंतर रिॲक्शन्स ड्यू टू ब्रेकिंग ऑफ OH बॉन्ड. आता फिनॉलमध्ये पण OH बॉन्ड आहे आणि अल्कोहोलमध्ये पण OH बॉन्ड आहे. हा OH बॉन्ड या ठिकाणी ब्रेक झाल्यानंतर ज्या ज्या आपल्याला रिॲक्शन्स मिळणार आहेत त्यातली पहिली रिॲक्शन जी आहे ती ॲसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल्स अँड फिनॉल्स. म्हणजे याच्यामध्ये अल्कोहोल्स आणि फिनॉल्स याचे ॲसिडिक कॅरेक्टर आपल्याला बघायचे आहेत. आता आपल्याला लॅबोरेटरी टेस्टवरून काय कळालं की ॲक्वेस मिडियममध्ये या ठिकाणी फिनॉल्स जे आहेत हे वीक ॲसिड कॅरेक्टर दाखवतात आणि अल्कोहोल्स हे न्यूट्रल आहेत. Therefore, it is clear that the reactivity of alcohols and phenols towards ionization of OH bond in them is different. दोन्हींचे या ठिकाणी OH bond ionization जे आहे हे आपल्याला वेगवेगळं पाहायला मिळतं.
आणि याच्या पाठीमागं जे रिझन आहे की जो आता एक्झाम्पल जर बघितलं आपण, आयोनायझेशन ऑफ अल्कोहोल्स रिप्रेझेंटेड बाय फॉलोइंग इक्विलिब्रियम दॅट इज ROH प्लस H2O दॅट गिव्ज अल्कोऑक्साईड प्लस H3O प्लस. आता याच्यामध्ये ROH जो आहे अल्कोहोल जो आहे हा अल्कोहोल या ठिकाणी H2O बरोबर या ठिकाणी कंबाईन झाल्यानंतर मिळणार काय आपल्याला अल्कोऑक्साईड. आणि हा जो अल्कोऑक्साईड आहे हा अल्कोऑक्साईड अल्कोहोलचा कॉन्ज्युगेट बेस आहे. म्हणजे कॉन्ज्युगेट याचा अर्थ दोन्हीमध्ये या ठिकाणी आपल्याला एका प्रोटॉनचा डिफरन्स पाहायला मिळतो आणि म्हणून या ठिकाणी अल्कोऑक्साईड जो आहे तो कॉन्ज्युगेट बेस आहे अल्कोहोलचा. आणि त्याच्यामुळे तो काय करतो, त्याला तिथं इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्ट इफेक्ट आहे, प्लस हा इफेक्ट आहे, इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्ट इफेक्ट आहे अल्किल ग्रुप असल्यामुळं. आणि तो काय करतो, अल्कोऑक्साईड आयनला डिस्टॅबिलाइज करतो, स्टेबल होऊ देत नाही. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी काय होतं, अल्कोहोल जो आहे तो अल्कोहोल पाण्यामध्ये या ठिकाणी त्याचं आयोनायझेशन एवढं होत नाही. आणि म्हणून अल्कोहोल्स आर न्यूट्रल कंपाऊंड इन ॲक्वियस मीडियम. आता याच्यामध्ये आपल्याला फिनॉलचं पण या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल आयोनायझेशन. सिमिलरली आयोनायझेशन ऑफ फिनॉल इज रिप्रेझेंटेड बाय द इक्विलिब्रियम शोन इन फॉलोइंग फिगर. फिनॉल प्लस H2O दॅट गिव्ज फिनॉक्साईड. इथं पण या ठिकाणी फिनॉक्साईड आयन तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये जो फिनॉक्साईड आयन आहे तो सुद्धा या ठिकाणी फिनॉलचा काय सांगा कॉन्ज्युगेट बेस आहे. आणि इथं मात्र तुम्हाला रेझोनन्स बघायला मिळणार आहे. रेझोनन्स म्हणजे या ठिकाणी काय होणार, जिथं कॉन्ज्युगेटेड सिस्टीम आहे त्या कॉन्ज्युगेटेड सिस्टीममध्ये या ठिकाणी तुम्हाला रेझोनन्स पाहायला मिळतो. आता याच्यामध्ये कॉन्ज्युगेशन म्हणजे काय, ज्या ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये अल्टरनेट पोझिशनला या ठिकाणी पायबॉन्ड असतो तेव्हा या ठिकाणी तुम्हाला रेझोनन्स, पायबॉन्ड म्हणजेच या ठिकाणी पाय सिग्मा परत पाय असं असेल तर या ठिकाणी तुम्हाला आता त्याच्या वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत. पाय बॉन्ड पॉझिटिव्ह चार्ज, पाय बॉन्ड निगेटिव्ह चार्ज, किंवा या ठिकाणी पाय बॉन्ड त्यानंतर इथं सिंगल इलेक्ट्रॉन म्हणजे या ठिकाणी फ्री रॅडिकल, किंवा पाय बॉन्ड सिग्मा बॉन्ड, पुन्हा या ठिकाणी पाय बॉन्ड, किंवा या ठिकाणी व्हॅकंट डी ऑर्बिटल, अशा वेगवेगळ्या कंडिशन्स कॉन्ज्युगेशन सिस्टीममध्ये येतात. तर या कॉन्ज्युगेटेड सिस्टीममध्ये या ठिकाणी तिथं असेल तिथं या ठिकाणी काय होतं, रेझोनन्स ॲप्लाय होतो जिथे कॉन्ज्युगेशन आहे तिथं. आता याच्यामध्ये बघा फिनॉक्साईड आयन, इथं एकूण 5 स्ट्रक्चर्स आहेत. याच्यामध्ये फिनॉक्साईड आयन जो आहे तो या ठिकाणी फिनॉलचा कॉन्ज्युगेट बेस आहे. आणि याच्यामध्ये डिलोकलायझेशन निगेटिव्ह चार्जचं झाल्यामुळं इथं फिनॉलचं ॲक्वियस मीडियममध्ये या ठिकाणी मॉडरेट म्हणजे तेवढ्या प्रमाणामध्ये काय होतं, याचं फिनॉलचं आयोनेशन होतं. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी फिनॉल्स शो व्हेरी वीक ॲसिडिक कॅरेक्टर. देन इस्टरिफिकेशन. आता इस्टरिफिकेशन याचा अर्थ फॉर्मेशन ऑफ इस्टर्स इज नोन ॲज इस्टरिफिकेशन. जेव्हा अल्कोहोल्स आणि कार्बोलिक ॲसिड्स किंवा ॲसिडिक क्लोराइड्स किंवा या ठिकाणी ॲसिड अनहायड्राइड्स कंबाईन होतात तेव्हा या ठिकाणी इस्टर्स तयार होतात. आणि या रिॲक्शन जे आहेत ह्या रिॲक्शन्स रिव्हर्सिबल असतात. हेन्स द रिॲक्शन विथ कार्बोक्सिलिक ॲसिड अँड ॲसिड अनहायड्राइड इज कॅरिड आउट इन प्रेझेन्स ऑफ डिहायड्रेटिंग एजंट लाईक कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. हा जो कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 आहे हा काय सांगा डिहायड्रेटिंग एजंट आहे. म्हणजे या ठिकाणी वॉटर रिमूव्ह होतं या रिॲक्शनमध्ये. फॉर एक्झाम्पल इथेनॉल C2H5OH प्लस ॲस्टिक ॲसिड किंवा त्याचा IUPAC नेम आहे इथेनॉइक ॲसिड. याच्यामध्ये या ठिकाणी वॉटर निघून गेल्यानंतर काय तयार होतं, इथिल ॲसिटेट. नंतर फिनॉल, पुन्हा या ठिकाणी ॲस्टिक ॲसिड, परत ही रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. काय तयार होतं, फिनिल ॲसिटेट प्लस H2O. नंतर पुन्हा या ठिकाणी ॲस्टिक अनहायड्राइडबरोबर जर या ठिकाणी इथिल अल्कोहोल कंबाईन झाला तर या ठिकाणी काय तयार होतं, एक ॲस्टिक ॲसिड मोलिक्यूल तयार होतो आणि एक इथिल ॲसिटेट मोलिक्यूल तयार होतं. सिमिलरली फिनॉल ज्या वेळेला ॲस्टिक अनहायड्राइडबरोबर कंबाईन होतो तेव्हा या ठिकाणी फिनिल ॲसिटेट आणि ॲस्टिक ॲसिड तयार होतात. बट द रिॲक्शन ऑफ अल्कोहोल अँड फिनॉल विथ ॲसिडिक क्लोराइड इज कॅरिड आउट इन अ प्रेझन्स ऑफ पिरिडीन बेस विच न्यूट्रलाइज HCl. जेव्हा या ठिकाणी अल्कोहोल आणि ॲसिडिक क्लोराइड कंबाईन होतात तेव्हा या ठिकाणी तुम्हाला काय लागतं, पिरिडीन कॅटलिस्ट लागतो जो की बेस म्हणून काम करतो आणि या ठिकाणी तो काय होतो, न्यूट्रलाइज करतो HClला. फॉर एक्झाम्पल मिथिल अल्कोहोल प्लस प्रोपॅनोइल क्लोराइड C2H5COCl in presence of pyridine base we give methyl propanoate. Similarly phenol C6H5OH plus acetyl chloride CH3COCl in presence of pyridine base
we obtain phenyl acetate plus HCl, that is CS3COO C6H5. This reaction is known as esterification reaction. Next reaction is acetyl derivatives. The CS3CO group is called a acetyl group. The acetate esters of alcohols or phenols are also called as acetyl derivatives of alcohols and phenols respectively. The number of alcoholic or phenolic OH groups in the given compound can be deduced from the number of acetyl group introduced in it as a result of acetylation. फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये आता वेल नोन जे ॲस्पिरिन या ठिकाणी आपण टॅब्लेट्स वापरतो त्याच्यामध्ये या ठिकाणी हे जे जेनेरिक मेडिसिन आहे हे जे मेडिसिन आहे इट इज ऑल्सो ॲन ॲसिटिल डेरिव्हेटिव्ह ऑफ सॅलिसायलिक ॲसिड विच इज फॉर्मड बाय इट्स ॲसिटिलेशन युजिंग ॲसिटिक अनहायड्राइड. म्हणजे या ठिकाणी जे सॅलिसायलिक ॲसिड आहे याचंच नाव आहे 2-हायड्रॉक्सी बेन्झोइक ॲसिड. जेव्हा ॲसिटिक अनहायड्राइडबरोबर कंबाईन होतो तेव्हा या ठिकाणी काय तयार होतं, हा जो एच आहे हा सॅलिसिलिक ॲसिडमधला हा एच जो आहे तो CS3CO या ॲसिटिल ग्रुपनं CS3CO या ॲसिटिल ग्रुपनं या ठिकाणी काय होतो रिप्लेस केला जातो. त्याच्यामुळे या ठिकाणी ॲसिटिल सॅलिसायलिक ॲसिड दॅट इज ॲसिटिल डेरिव्हेटिव्ह ऑफ सॅलिसायलिक ॲसिड ज्याला काय म्हणायचं ॲस्पिरिन आणि प्लस ॲस्टिक ॲसिड. देन रिॲक्शन ड्यू टू ब्रेकिंग ऑफ CO बॉन्ड इन अल्कोहोल्स. अल्कोहोल्समधला जो CO बॉन्ड आहे हा ब्रेक झाल्यानंतर कुठल्या रिॲक्शन पाहायला मिळतात, तर याच्यामध्ये पहिली रिॲक्शन जी आहे ती रिॲक्शन विथ HX हायड्रोजन हॅलाइड्स. आता कुठले कुठले हायड्रोजन हॅलाइड्स आहेत तर HCl आहे, त्यानंतर HBr आहे आणि या ठिकाणी काय सांगा HI आहे. याच्यामध्ये आपल्याला तिन्ही वेळेला आपल्याला हॅलो अल्केन्स तयार होताना दिसतात. Alcohols reacts with hydrogen halides HX to give alkyl halides that is haloalkanes. General reaction ROH plus HX that gives RX plus H2O. In generally tertiary alcohols reacts rapidly with hydrogen halides. Secondary alcohols reacts somewhat slower and primary alcohols reacts even more slowly. Therefore, the order of reactivity of hydrogen halides is HI rapidly reacts, then HBr, and less reactive is HCl. And the reactivity between alcohols is tertiary alcohols highly reactive than secondary than primary alcohols. So primary alcohols are less reactive. HCl reacts only in presence of anhydrous ZnCl2, but in case of HBr and HI no catalyst is used. ही रिॲक्शन जी होते HCl बरोबरची ही लुकॅस रिएजंट बरोबर होते, परंतु HBr आणि HI याच्यामध्ये आपल्याला कॅटलिस्ट वापरावं लागत नाही. पहिली आता आपण रिॲक्शन बघूया ॲक्शन ऑफ हायड्रोजन क्लोराईड HCl. प्रायमरी अल्कोहोल याच्यामध्ये इथेनॉल घेतलं प्लस HCl लुकॅस टेस्ट म्हणजे दॅट इज लुकॅस रिएजंट दॅट इज अनहायड्रेटेड ZnCl2 ऑन हिटिंग यूज क्लोरोइथेन दॅट इज हिअर हॅलो अल्केन इज फॉर्मड. Secondary alcohols reacts with Lucas reagent much faster and gives also haloalkanes. For example, propan 2-ol that is isopropyl alcohol plus HCl in presence of unhydrated ZnCl2 at room temperature gives 2-chloropropane. And third one, tertiary alcohols. Tertiary alcohols reacts instantaneously with HCl at room temperature. लगेचच या ठिकाणी tertiary alcohols reacts होतात. 2-methyl propan 2-ol plus HCl. This reaction does not require a Lucas test. This reaction takes place only at room temperature to give 2-chloro-2-methyl propane. Then action of hydrogen bromide HBr. Alcohols when heated with HBr give alkyl bromides. But here HBr is prepared in situ by adding sodium bromide that is NaBr to HCl or H2SO4 acid. Since HBr is stronger than HCl, so ZnCl2 catalyst is not required. याच्यामध्ये आपल्याला ZnCl2 किंवा लुकॅस रिएजंट वापरावं लागत नाही. फॉर एक्झाम्पल प्रायमरी अल्कोहोल इथेनॉल प्लस HBr ऑन हिटिंग यूज ब्रोमोइथेन दॅट इज हाले अल्कोहोल अगेन. Secondary alcohol that is propan 2-ol plus HBr on heating gives 2-bromopropane. And tertiary alcohol that is 2-methyl propan 2-ol plus HBr on heating gives 2-bromo-2-methyl propane. Then action of hydrogen iodide that is HI.
Alcohols on heating with hydrochloric acid HI gives alkyl halides. Most of the alcohols do not give acceptable yields of alkyl halides. Here HI is very strong acid, so no ZnCl2 catalyst is used. इथं सुद्धा या ठिकाणी हायड्रोइडिक ॲसिड किंवा हायड्रोजन आयोडाईड आहे, हा अतिशय स्ट्रॉंग ॲसिड आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला ZnCl2 कॅटलिस्ट वापरावा लागत नाही. फॉर एक्झाम्पल प्रोपॅन 12 प्लस HI दॅट गिव्स 2-iodopropane. Then reaction with phosphorus halides. Phosphorus halides, that is PX. Alcohols reacts with phosphorus trihalides, that is PX3, and phosphorus pentahalides, that is PCl5 to form alkyl halides. इथे सुद्धा आपल्याला काय मिळतात, हॅलो अल्केन्स मिळतात. पहिल्यांदा बघूया आपण रिॲक्शन विथ फॉस्फरस ट्रायहॅलाइड्स, दॅट इज PX3. अल्कोहोल्स रिॲक्ट्स विथ PCl3 टू फॉर्म अल्किल क्लोराइड्स. Thrice C2H5OH plus PCl3 on heating gives thrice C2H5Cl plus H3PO3. याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी इथं इथिल क्लोराईड तयार होताना दिसतो आणि याच्यामध्ये आपल्याला CO बॉन्ड जो आहे तो CO बॉन्ड C2H5OH मधला या ठिकाणी CO बॉन्ड जो आहे तो ब्रेक होतो. थ्राईस C2H5Cl इथिल क्लोराईड मिळतं प्लस फॉस्फरस ॲसिड मिळतं. याच्यामध्ये आपल्याला PCl3 घेतल्यामुळं इथिल अल्कोहोलचे आपल्याला 3 मॉलिक्युल्स या ठिकाणी घ्यावे लागतात आणि 3 इथिल क्लोराईड तयार होतात. सिमिलरली आयसोप्रोपिल अल्कोहोल दॅट इज थ्राईस CH3CHOH प्लस PCl3 दॅट गिव्स आयसोप्रोपिल क्लोराईड प्लस H3PO3 दॅट इज फॉस्फरस ॲसिड. सिमिलरली अल्किल ब्रोमाइड्स अँड अल्किल हॅलाइड्स. आता याच्यामध्ये इथं सुद्धा अल्किल ब्रोमाइड्स आणि अल्किल हॅलाइड्स जे तयार होतात ते पहिल्यांदा आपल्याला जो ॲक्शन ऑफ ब्रोमिन किंवा या ठिकाणी आयोडीन आहे तो आपल्याला रेड फॉस्फरस बरोबर या ठिकाणी ब्रोमिन कंबाईन करून घ्यावा लागतो. ट्वाईस PP प्लस 3Br2 दॅट गिव्स ट्वाईस PBr. An excess of phosphorus is used in order to prevent formation of PBr5 because the reaction is highly exothermic and it is often conducted in the presence of diluent such as PBr3. आता याची जनरल रिॲक्शन आहे थ्राईस ROH प्लस PX3 दॅट गिव्स थ्राईस RX प्लस H3PO3. तर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय मिळतं, फॉस्फरस ॲसिड मिळतं. याच्यामध्ये थ्राईस CH3CH2OH इथिल अल्कोहोल घेतला प्लस PBr3 दॅट गिव्स इथिल ब्रोमाइड थ्राईस मॉलिक्यूल प्लस H3PO3. आयसोप्रोपिल अल्कोहोल प्लस PBr3 इथं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय मिळतात 3 आयसोप्रोपिल अल्कोहोल. त्यानंतर इथं रिॲक्शन विथ फॉस्फरस पेंटाक्लोराइड. इथिल अल्कोहोल on heating with phosphorus pentachloride that is PCl5 forms ethyl chloride. For example CH3CH2OH plus PCl5 on heating gives ethyl chloride plus phosphorus oxychloride. इथं तयार काय होतात POCl3 हा बाय प्रोडक्ट आहे आणि इथिल क्लोराईड हा काय सांगा मेन प्रोडक्ट आहे. CH3CH2Cl प्लस HCl प्लस POCl3. याच्यामध्ये क्लोरीन जे Cl आहेत हे 5 आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी एक Cl जातो तो इथिल क्लोराईड तयार होण्यामध्ये, दुसरा Cl HCl आणि राहिले 3 Cl जे आहेत ते फॉस्फरस ऑक्झिक्लोराईडमध्ये तयार होण्यामध्ये येतात. नंतर डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स. व्हॉट इज मीन बाय डिहायड्रेशन? दॅट इज रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल इज नोन ॲज डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स. रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल फ्रॉम ॲन अल्कोहोल इज कॉल्ड ॲज डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स. जेव्हा या ठिकाणी अल्कोहोल्स ज्याच्यामध्ये बीटा हायड्रोजन ॲटम जे आहेत हे बीटा हायड्रोजन असणारे अल्कोहोल जेव्हा या ठिकाणी आपण डिहायड्रेटिंग एजंट कुठले तर कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड किंवा H3PO4 किंवा P2O5 किंवा या ठिकाणी Al2O3 ॲल्युमिना याच्यावर हिट करतो तेव्हा या ठिकाणी त्याच्यापासून काय तयार होतात अल्किन्स तयार होतात बाय लुझिंग ऑफ वॉटर मॉलिक्यूल. आता याच्यामध्ये डिहायड्रेशन जे आहे ते टर्शरी अल्कोहोलवर या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तयार म्हणजे टर्शरी अल्कोहोल्स लगेच डिहायड्रेशन होतं याच्यामध्ये आणि सेकंडरी अल्कोहोल्स बट पुअर yields आर ऑब्टेन्ड विथ प्रायमरी अल्कोहोल्स. द रिॲक्शन गिव्स मोर सबस्टिट्यूटेड अल्किन्स ॲज द मेजर प्रोडक्ट अकॉर्डिंग टू सेडझेप रूल. द ईज ऑफ डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स इज टर्शरी अल्कोहोल्स easily gets dehydrated than secondary alcohols easily gets dehydrated than primary. Hence primary alcohols are
नॉट इझिली गेट्स डिहायड्रेटेड. आता याच्यामध्ये आपण तिन्ही अल्कोहोलचं डिहायड्रेशन बघूया. पहिल्यांदा प्रायमरी अल्कोहोल्स. आता याच्यामध्ये इथिल अल्कोहोल घेतला आपण. हा इथिल अल्कोहोल जो आहे तो इथिल अल्कोहोल या ठिकाणी 95% सल्फ्युरिक ॲसिड हा जो डिहायड्रेटिंग एजंट आहे 443 केल्विन बरोबर या ठिकाणी 443 केल्विनला या ठिकाणी आपण जर हीट केलं तर डिहायड्रेशन होऊन या ठिकाणी इथिन तयार होतं. सेकंडरी अल्कोहोल्स दॅट इज प्रोपॅन टू ओल 60% सल्फ्युरिक ॲसिड ॲट 373 केल्विनला हिटिंग केल्यानंतर प्रॉप 1 इन किंवा प्रॉपिन तयार होतं. परंतु या ठिकाणी जो दुसरा या ठिकाणी सेकंडरी अल्कोहोल आहे, उदाहरणार्थ या ठिकाणी ब्युटॅन 2 ओल, याचं डिहायड्रेशन केल्यानंतर मात्र आपल्याला मिक्सचर ऑफ 2 प्रोडक्ट्स आर ऑब्टेन्ड दॅट इज ब्यूट 1 इन अँड ब्यूट 2 इन. आउट ऑफ these 2 products ब्यूट 2 इन इज मेजर प्रोडक्ट अकॉर्डिंग टू सेडझेप रूल. आता हा सेडझेप रूल काय सांगतो तर ज्यावेळेला या ठिकाणी हे जे सेकंडरी अल्कोहोलचं किंवा हायर अल्कोहोल्स जे आहेत सेकंडरी अल्कोहोल्स जे आहेत ते सेकंडरी अल्कोहोल जेव्हा डिहायड्रेशन होतं तेव्हा या ठिकाणी प्रेफर्ड प्रॉडक्ट किंवा या ठिकाणी मेजर प्रोडक्ट जो असा तयार होतो अल्किन की ज्या अल्किनमध्ये या ठिकाणी ग्रेटर नंबर ऑफ अल्किल ग्रुप्स अटॅच होतात डबली बॉन्डेड कार्बन ॲटमला. दॅट इज मोर सबस्टिट्यूटेड डबल बॉन्ड इज फॉर्मड. आता याच्यामध्ये तुम्हाला मी खाली इथं नोट्समध्ये दिलेलं आहे सगळं. मोनोसब्स्टिट्यूटेड म्हणजे काय तर या ठिकाणी इथिनमध्ये एक जर हायड्रोजन एका अल्किल ग्रुपमध्ये रिप्लेस केला तयार होणारं स्ट्रक्चर आहे ते मोनोसब्स्टिट्यूटेड अल्किन. 2 जर हायड्रोजन या ठिकाणी 2 अल्किल ग्रुप्सनी सबस्टिट्यूट केले गेले तर डायसब्स्टिट्यूटेड अल्किन. 3 केले गेले तर ट्रायसब्स्टिट्यूटेड. आणि 4 हायड्रोजन जर या ठिकाणी 4 अल्किल ग्रुपनं सबस्टिट्यूट केले गेले तर त्याला म्हणायचं ट्रायसब्स्टिट्यूटेड अल्किन. आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल बघूया. ब्युटॅन 2 ओल CH3CHOH CH2CH3 याच्यामध्ये मेन फंक्शन ग्रुप आहे तो जो कार्बन आहे तो अल्फा. अल्फा नंतरचा पुढचा आहे तो बीटा. नोट्समध्ये सगळं दिलेलं आहे. जेव्हा या ठिकाणी 60% डिहायड्रेटिंग एजंट जो आहे सल्फ्युरिक ॲसिड 373 केल्विनला जेव्हा आपण हीट करतो तेव्हा या ठिकाणी तुम्हाला काय मिळतात 2 प्रोडक्ट मिळतात. याच्यामध्ये ब्यूट 2 इन जो आहे तो मेजर आहे, ब्यूट 1 इन जो आहे तो मायनर आहे. आता ब्यूट 2 इनमध्ये तुम्ही बघितलं तर डबल बॉन्डच्या दोन्ही बाजूला जे आहेत कार्बन CH डबल बॉन्ड CH याच्यामध्ये एका बाजूला परत CS आहे दुसऱ्या बाजूला परत CS आहे म्हणजे 2 सब अल्किल ग्रुप्स आहेत. तर ब्यूट 1 इनमध्ये या ठिकाणी काय सांगा एकच अल्किल ग्रुप आहे त्याच्यामुळं मोर सबस्टिट्यूटेड अल्किन जो आहे तो ब्यूट 2 इन आहे तो मेजर आहे, मायनर आहे तो ब्यूट 1 इन आहे. नेक्स्ट ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहोल्स दॅट इज फॉर्मेशन ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स. आता अल्डिहाइड्स कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड्स याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला इथं ही तुम्हाला रिॲक्शन्स पाहायला मिळेल. Oxidation of primary alcohols and secondary alcohols leads to the formation of aldehydes and ketones and carboxylic acids. The OH group of primary and secondary alcohols converts a carbonyl group that is C double bond O by the removal of 2 hydrogen atoms, one hydrogen atom from hydroxyl group and the other hydrogen atom from alpha carbon atom. This reaction is also known as dehydrohalogenation. आता याच्यामध्ये टर्शियरी अल्कोहोल्स जे आहेत ते टर्शियरी अल्कोहोल्स आपल्याला इथं इझिली त्याचं ऑक्सिडेशन होताना दिसत नाही. कारण का तिथं या ठिकाणी अल्फा कार्बनवर अल्फा हायड्रोजन ॲटम तिथं त्याला नाही आहे. अल्कोहोल्स मे बी ऑक्सिडाइज्ड बाय ऑक्सिडायझिंग एजंट्स लाईक ॲसिडिफाईड K2Cr2O7, ॲसिडिफाईड और अल्कलाइन KMnO4, डायल्यूट HNO3 और CrO3. आता याच्यामध्ये प्रायमरी अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केल्यानंतर अल्डिहाइड्स मिळतात आणि व्हाईस वर्सा काय होणार आहे अल्डिहाइडचं रिडक्शन केल्यानंतर परत काय मिळतात आपल्याला प्रायमरी अल्कोहोल्स मिळतात. हे लक्षात ठेवायचं. पुन्हा या ठिकाणी सेकंडरी अल्कोहोल्स याचं ऑक्सिडेशन केल्यानंतर काय मिळतं कीटोन्स आणि पुन्हा कीटोन्सचं जर रिडक्शन केलं तर काय मिळतात सेकंडरी अल्कोहोल्स. आता याच्यामध्ये ऑक्सिडेशन ऑफ प्रायमरी अल्कोहोल्स युजिंग CrO3 फॉर्म्स aldehydes. However, a better reagent of bring about this oxidation is pyridinium chlorochromate ज्याला PCC म्हणतो. म्हणजे या ठिकाणी काय होतं आपल्याला जो यातला ऑक्सिडेशन होण्यासाठी प्रायमरी अल्कोहोलचं याच्यामध्ये आपल्याला जो बेटर रिएजंट जो आहे ऑक्सिडेशन होण्यासाठी तो आहे तो PCC याचा अर्थ pyridinium chlorochromate. व्हेन कॉमन ऑक्सिडायझिंग एजंट्स लाईक नायट्रिक ॲसिड KMnO4 किंवा K2Cr2O7 हे आपण जेव्हा वापरतो
ऑक्सिडेशन करण्यासाठी प्रायमरी अल्कोहोलचं, तेव्हा या ठिकाणी ऑक्सिडेशन जे आहे ते ऑक्सिडेशन फक्त फॉर्मल्डेहाइड आहे आपल्याला ऑक्सिडेशन जे आहे ते ऑक्सिडेशन अल्डिहाइड्स तयार होण्यापुरतंच तिथंपर्यंत थांबत नाही, तर या ठिकाणी परत ते अल्डिहाइड जे आहे ते परत अल्डिहाइडचं कन्व्हर्शन कशामध्ये होतं, त्याचं ऑक्सिडेशन होऊन कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये होतं, की ज्याच्यामध्ये आपल्याला सेम नंबर कार्बन दिसतात. म्हणजे जे मुळात जे प्रायमरी अल्कोहोलमध्ये जेवढे कार्बन होते तेवढे या ठिकाणी कार्बोलिक ॲसिडमध्ये कार्बन आपल्याला पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये आपल्याला जे ॲसिडिफाईड डायक्रोमेट वापरताना ॲसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट वापरायचा आहे, त्याच्या तिथं या ठिकाणी आपल्याला नॅसेंट जो ऑक्सिडेशन करण्यासाठी जो नॅसेंट ऑक्सिजन वापरायचा आहे तो ऑक्सिजन कसा तयार होतो बघा, तर K2Cr2O7 + 4H2SO4 दॅट गिव्स K2SO4 + Cr2SO4 थ्राईस + 4H2O + थ्राईस O. आणि इथं जो नॅसेंट ऑक्सिजन मिळणार आहे तो नॅसेंट ऑक्सिजन काय करतो, इथं ह्या प्रायमरी अल्कोहोलचं ऑक्सिडेशन करतो आणि आपल्याला काय मिळतं, पहिल्यांदा त्याचं ऑक्सिडेशन होऊन या ठिकाणी अल्डिहाइड तयार होतं आणि अल्डिहाइडचं पुन्हा या ठिकाणी ऑक्सिडेशन होऊन काय मिळतं, आपल्याला ॲसिड मिळतं. त्यानंतर ऑक्सिडेशन ऑफ सेकंडरी अल्कोहोल्स. आता सेकंडरी अल्कोहोलचं ऑक्सिडेशन होऊन या ठिकाणी इथं आपल्याला काय मिळतं, कीटोन्स मिळतात. प्रोपॅन 2ol + नॅसेंट ऑक्सिजन इन प्रेझेन्स ऑफ डायक्रोमेट ॲसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट गिव्स प्रोपॅनोन. ब्युटॅन 2ol also gives butanone. Then oxidation of tertiary alcohols. आता tertiary alcohols are difficult to oxidize as there is no alpha hydrogen atom. On oxidation with strong oxidizing agents at high temperature, tertiary alcohols undergoes breaking of CC bond and gives mixture of carboxylic acids containing less number of carbon atoms than the starting tertiary alcohols. And the last reaction is heating with copper. जेव्हा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अल्कोहोल, जेव्हा याच्या ज्या व्हेपर्स आहेत अल्कोहोलच्या व्हेपर्स, जेव्हा या ठिकाणी हॉट कॉपरवरून या ठिकाणी आपण 533 केल्विनवरून जाऊ दिल्या तर आपल्याला ह्या रिॲक्शन्स या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि याच्यामध्ये प्रायमरी अल्कोहोलपासून या ठिकाणी अल्डिहाइड मिळतं, तर सेकंडरी अल्कोहोलपासून कीटोन मिळतात. फॉर एक्झाम्पल CH3CH2OH ह्या ज्या व्हेपर्स आहेत ऑन पासिंग hot copper at 573 Kelvin gives ethanol. Similarly secondary alcohol that is isopropyl alcohol vapors जे आहेत ह्या vapors passed over hot copper at 573 Kelvin gives propanone that is acetone. Similarly tertiary alcohols gives 2-methyl propene. Then we will see reactions of phenol. Phenols are the aromatic hydroxy compounds, so they gives electrophilic substitution reactions more readily as compared to benzene. The OH group is attached to aromatic ring is known as phenolic group. This group activates the ortho and para positions of benzene ring. आता benzene ring मध्ये या ठिकाणी जो इथं benzene ringला जो OH ग्रुप आहे त्या OH ग्रुपमध्ये जो ऑक्सिजन आहे याच्यामध्ये 2 लोन पेअर इलेक्ट्रॉन्स आहेत. दिस ग्रुप ॲक्टिवेट्स द आर्थो अँड पॅरा पोझिशन्स ऑफ बेन्झीन रिंग. याच्यामध्ये या ठिकाणी जी 1-2 पोझिशन आहे किंवा या ठिकाणी 1-4 पोझिशन आहे, 1-2 पोझिशनला आर्थो म्हणायचं आणि 1-4 पोझिशनला पॅरा म्हणायचं. या ठिकाणी इथं ॲक्टिवेट होते या पोझिशनला ड्यू टू रेझोनन्स इफेक्ट कॉज्ड बाय OH ग्रुप. दस फिनॉल गिव्स ए मिक्सचर ऑफ आर्थो अँड पॅरा प्रोडक्ट्स ऑन सबस्टिट्यूशन. आता जो फिनॉल आहे तो बायोफंक्शनल कंपाऊंड आहे. याच्यामध्ये OH ग्रुप आहे ॲज वेल ॲज या ठिकाणी इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन म्हणजे बेन्झीन रिंग आहे. सो याच्यामध्ये आता आपण पहिल्यांदा थोडंसं काय बघूया, डायरेक्टिव्ह इन्फ्लुएन्स ऑफ OH ग्रुप इन बेन्झीन. फिनॉल इज रेझोनन्स हायब्रिड ऑफ फॉलोइंग स्ट्रक्चर्स. आता याच्यामध्ये तुम्हाला एकूण 5 रेझोनेटिंग स्ट्रक्चर दिसतील, ज्याच्यामध्ये काय सांगा, पहिल्या याच्यामध्ये OH आहे. ऑक्सिजनवर या ठिकाणी ऑक्सिजनवरती या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन लोन पेअर आहेत. त्यानंतर 1 इलेक्ट्रॉन पेअर या ठिकाणी कुठं जाणार, सिग्मा बॉन्ड, तिथून परत या ठिकाणी बॉन्ड पेअर, त्याच्यामुळे या ठिकाणी इथं निगेटिव्ह चार्ज येतो आर्थोला. त्यानंतर परत या ठिकाणी सेकंड तुम्हाला रेझोनन्स स्ट्रक्चर मिळतं, ज्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला परत आर्थोकडून या ठिकाणी ही जी
लोन पेअर आहे ती परत जाते पुढं बॉन्ड पेअरला आणि पॅरा पोझिशनला थर्ड रेझोनन्स स्ट्रक्चरमध्ये पॅरा पोझिशनला निगेटिव्ह चार्ज येतो. त्यानंतर परत चौथ्या याच्यामध्ये काय होतं, पुन्हा या ठिकाणी आर्थोला निगेटिव्ह चार्ज येतो. परत या ठिकाणी ती पेअर इलेक्ट्रॉन पेअर पुढे शिफ्ट होते, पुढं डबल बॉन्ड आहे आणि मग या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी तुम्हाला काय मिळतं, पाचवं स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये पहिलं आणि पाचवं स्ट्रक्चर हे काय सांगा सेम आहे, पण याच्यामध्ये पोझिशन ऑफ डबल बॉन्ड जी आहे ही डबल बॉन्डची पोझिशन काय सांगा भिन्न आहे. आणि म्हणून या ठिकाणी ऑल्दो द इलेक्ट्रॉन डेन्सिटी इन बेन्झीन रिंग इज स्लाइटली रिड्यूस्ड ड्यू टू वीकर इलेक्ट्रॉन विड्रॉइंग इंडक्टिव्ह इफेक्ट ऑफ OH ग्रुप. हा जो OH ग्रुप आहे तो इलेक्ट्रॉन विड्रॉइंग OH ग्रुप आहे. इथं या ठिकाणी इलेक्ट्रॉन डेन्सिटी आहे जी आर्थो पॅरा पोझिशनला इन्क्रीज होते ड्यू टू स्ट्रॉंगर इलेक्ट्रॉन डोनेटिंग रेझोनन्स इफेक्ट, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी फिनॉल हा मोर रिॲक्टिव्ह आहे बेन्झीनपेक्षा. म्हणून फिनॉलिक OH ग्रुप जो आहे हा ॲक्टिवेटिंग आर्थो आणि पॅराडायटिंग ग्रुपला आहे. आता याच्यामध्ये पहिली जी इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे ती हॅलोजिनेशन आहे. याच्यामध्ये हायड्रोजन ॲटम्स ऑफ बेन्झीन रिंग ऑफ फिनॉल आर सबस्टिट्यूटेड बाय हॅलोजन. द प्रॉडक्ट ऑफ द रिॲक्शन डिपेंड्स ऑन द नेचर ऑफ द सॉल्वंट यूज्ड फॉर द रिॲक्शन. याच्यामध्ये आपल्याला दोन रिॲक्शन्स बघायचे आहेत की ज्याच्यामध्ये जो सॉल्वंट आपण जो वापरणार आहोत त्याचं नेचर काय आहे त्याच्यावर प्रोडक्ट फॉर्मेशन अवलंबून आहे. याच्यामध्ये ही सुद्धा या ठिकाणी काय सांगा, याच्यामध्ये आपल्याला ब्रोमिनेशन ऑफ फिनॉल बघायचं आहे, ज्याच्यामध्ये हायड्रोजन ॲटम जो आहे तो हायड्रोजन ॲटम Br+ किंवा या ठिकाणी ब्रोमो ग्रुप जो आहे तो ब्रोमिन ॲटम जो आहे तो त्याच्या हायड्रोजन ॲटम जो आहे तो ब्रोमिन ॲटमनं रिप्लेस केला गेला जाणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे. पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघूया की जेव्हा या ठिकाणी ॲक्वियस सोल्युशन ऑफ ब्रोमिन वापरतो तेव्हा या ठिकाणी काय मिळतं, व्हेन फिनॉल रिॲक्ट्स विथ ॲक्वियस सोल्युशन ऑफ ब्रोमिन टू गिव्ह 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल, दॅट इज फिनॉल +3 Br2 दॅट गिव्स 2,4,6 ट्रायब्रोमोफिनॉल. रिॲक्शन दिलेली आहे बघा रिॲक्शनची. आणि या ठिकाणी जेव्हा आपल्याला ही रिॲक्शन्स जी करायची आहे, ही रिॲक्शन जे करायची आहे ब्रोमिन इन प्रेझेन्स ऑफ सॉल्वंट ऑफ लोअर पोलॅरिटी दॅन वॉटर लाईक क्लोरोफॉर्म, कार्बन टेट्राक्लोराइड किंवा CS2, then mixture of ortho and para bromophenol is formed. Twice phenol plus 2 Br2 at low temperature in presence of CS2 gives orthobromophenol and parabromophenol mixture. याच्यामधलं orthobromophenol 20% आहे, that is minor product, and parabromophenol is the major product. Then next reaction is nitration of phenol. Substitution of hydrogen atom of benzene ring of phenol by a nitro group is called as nitration of phenol. Here the reagent used is nitric acid and product formation depends on concentration of nitric acid and temperature. Concentration nitric acidचं डायल्यूट आहे किंवा या ठिकाणी कॉन्सन्ट्रेटेड आहे आणि टेम्परेचर किती आहे याच्यावर या ठिकाणी प्रोडक्ट फॉर्मेशन अवलंबून आहे. याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला दोन रिॲक्शन्स बघायचे आहेत. पहिल्यांदा आपण या ठिकाणी रूम टेम्परेचरला नायट्रेशन बघूया. व्हेन फिनॉल इज ट्रीटेड विथ डायल्यूट नायट्रिक ॲसिड ॲट लो टेम्परेचर, दॅट इज रूम टेम्परेचर, देन अ मिक्सचर ऑफ ऑर्थोफिनॉल अँड पॅरानायट्रोफिनॉल इज ऑब्टेन्ड. हिअर ऑर्थोनायट्रोफिनॉल इज मेजर प्रोडक्ट. बाय स्टीम डिस्टिलेशन they can be separated. Twice phenol plus twice HNO2 at room temperature gives mixture of orthonitrophenol and paranitrophenol. Here orthonitrophenol is the major product. Then second reaction, when phenol reacts with concentrated nitric acid in presence of concentrated sulfuric acid, it gives 2,4,6 trinitrophenol which is known as picric acid is formed. ही reaction सुद्धा करून ठेवा. Phenol plus thrice HNO2 that gives 2,4,6 trinitrophenol, that is picric acid in presence of concentrated sulfuric acid. Then third substitution reaction is sulfonation of phenol. Substitution of hydrogen atom of benzene ring of phenol by a SO3H, that is sulfonic acid group, is called sulfonation of phenol. The product formed depends upon the temperature of the reaction. टेम्परेचर रिॲक्शनमध्ये आपण किती यूज केलेला आहे त्याच्यावर कोणता प्रोडक्ट सल्फोनेशनचा आहे, सल्फोनेशन ऑफ फिनॉलचा आहे ते डिपेंड करतं. When phenol is treated with concentrated sulfuric acid at room temperature, that is 298 Kelvin, it gives orthophenol sulfonic acid and paraphenol sulfonic acid.
रिॲक्शन दिलेली आहे ती रिॲक्शन्स बघा. नंतर नेम रिॲक्शन जे आहेत त्या नेम रिॲक्शनमध्ये या ठिकाणी पहिली जी रिॲक्शन आहे ती रिमर टिमन रिॲक्शन आहे. आता रिमर टिमन रिॲक्शनमध्ये इथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की इंटरमिडिएट फॉर्मेशन होतं जेव्हा या ठिकाणी फिनॉल क्लोरोफॉर्म बरोबर ॲक्वेस सोडियम हायड्रॉक्साईडच्या सानिध्यामध्ये कंबाईन होतो आणि तेव्हा या ठिकाणी काय तयार होतं, इंटरमिडिएट कंपाऊंड तयार होतो. आणि हा इंटरमिडिएट कंपाऊंड पुन्हा या ठिकाणी त्याचं ॲसिड हायड्रोलिसिस केल्यानंतर आपल्याला काय मिळतं, सॅलिसायलिक ॲसिड दॅट इज 2-हायड्रॉक्सी बेन्झॉइक सॅलिसायल्डेहाइड मिळतं. ह्या रिॲक्शनला काय म्हणायचं, रिमर टिमन रिॲक्शन. वेर फिनॉल इज ट्रीटेड विथ क्लोरोफॉर्म इन ॲक्विस सोडियम हायड्रॉक्साईड NaOH followed by acid hydrolysis to give salicylic. This reaction is known as Remer-Tiemann reaction. If carbon tetrachloride is used in place of chloroform, then salicylic acid is formed. आता याच्यामध्ये बघा फिनॉल पहिल्यांदा क्लोरोफॉर्मने ॲक्विस NaOH कंबाईन होऊन इंटरमिडिएट तयार होतं दॅट इज सोडियम फिनॉक्साईड आणि इथे या ठिकाणी CHCl2. परत या ठिकाणी NaOH वर कंबाईन झाल्यानंतर या ठिकाणी काय मिळतं, इथं आपल्याला CHCl2चं कन्वर्शन CHO ऑल्डेड याच्यामध्ये ऑल्डेड ग्रुपमध्ये होतं आणि पुन्हा या ठिकाणी याचं ॲसिडिफिकेशन झाल्यानंतर याचं कन्वर्शन कशामध्ये होतं, सॅलिसायल्डेटमध्ये होतं. नंतर सेकंड रिॲक्शन जी आहे ती कोलबेज रिॲक्शन आहे. कोलबेज रिॲक्शन सोडियम फिनॉक्साईड ऑन ट्रीटमेंट विथ कार्बन डायऑक्साईड ॲट 398 Kelvin अंडर 6 atmospheric pressure followed by acid hydrolysis gives salicylic acid that is ortho-hydroxybenzoic acid. This reaction is known as Kolb's reaction. रिॲक्शन बघा आता याच्यामध्ये ॲक्च्युली पहिल्यांदा फिनॉल आणि हा सोडियम हायड्रॉक्साईड आहे याचं कॉम्बिनेशन होऊन तुम्हाला काय मिळतं, सोडियम फिनॉक्साईड. नंतर हा सोडियम फिनॉक्साईड आहे तो या ठिकाणी CO2 बरोबर कंबाईन होऊन 398 केल्विन टेम्परेचरला आणि अंडर 6 atmospheric pressure gives सोडियम सॅलिसायलेट. आणि मग हे सोडियम सॅलिसायलेट आहे या ठिकाणी याचं परत कन्वर्शन कशामध्ये होतं, हायड्रोलिसिस ॲसिड हायड्रोलिसिसमुळं सॅलिसायलिक ॲसिडमध्ये कन्वर्शन होतं. नंतर ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल. आता इथं या ठिकाणी ऑक्सिडेशन फिनॉलचं करण्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे, CrO3 किंवा या ठिकाणी सोडियम क्रोमेट. फिनॉल ऑन ऑक्सिडेशन विथ क्रोमिक ॲसिड और सोडियम डायक्रोमेट in presence of H2SO4 gives a diketone that is parabenzoquinone. रिॲक्शन सोपी आहे. फिनॉल CrO3 किंवा या ठिकाणी सोडियम क्रोमेट सोडियम डायक्रोमेट इन प्रेझेन्स ऑफ सल्फ्युरिक ॲसिड काय होतं तयार, इथं सांगा, इथं डबल बॉन्ड O आणि डबल बॉन्ड O दॅट इज इथं हा डायक्युटोन कंपाऊंड त्यालाच काय म्हणायचं, पॅराबेन्झोक्विनोन. नंतरची रिॲक्शन आहे कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन ऑफ फिनॉल that is hydrogenation takes place in a presence of catalyst like nickel. ही सुद्धा सोपी रिॲक्शन आहे. फिनॉल ऑन कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन gives cyclohexanol. In this reaction a mixture of vapors of phenol and hydrogen is passed over nickel catalyst at 433 Kelvin. रिॲक्शन सोपी आहे. फिनॉल C6H5OH plus thrice H2 in presence of nickel catalyst at about 433 Kelvin gives cyclohexanol. याच्यामध्ये हे जे आहे हे इथं अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड नाही. आणि शेवटची या ठिकाणी रिॲक्शन जी आहे रिडक्शन ऑफ फिनॉल रिडक्शन दॅट इज ॲडिशन ऑफ हायड्रोजन. वेन फिनॉल इज हिटेड विथ झिंक डस्ट इट गिव्स बेन्झीन. ही सुद्धा अतिशय सोपी रिॲक्शन आहे. जेव्हा फिनॉल झिंक डस्ट बरोबर या ठिकाणी हीट केला जातो तेव्हा या ठिकाणी इथं ZNO झिंक ऑक्साईड तयार होतं आणि या ठिकाणी हायड्रोजन तिथं अटॅच होतो, म्हणजेच या ठिकाणी C6H6 दॅट इज बेन्झीन फॉर्मेशन टेक्स प्लेस. तर विद्यार्थ्यांनो या सगळ्या केमिकल रिॲक्शन्स आहेत, व्यवस्थित जरा याचा अभ्यास करा. नंतर या ठिकाणी राहतो तो पार्ट म्हणजे इथर्स. हा इथर्स पार्ट जो आहे तो आपण काय करूया, लेक्चर नंबर 4 मध्ये बघूया. थँक्यू.